रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आपल्या घराशेजारील परिसरात आणि जंगलामध्ये पावसाळ्यात उपलब्ध असणाऱ्या विविध प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध करून विद्यार्थी वर्गाने रानभाज्यांचं प्रदर्शन आयोजित केलंय। तो उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे। भविष्यात या विद्यार्थ्यांसाठी कमवा आणि शिका या धर्तीवर कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देण्याचा संस्थेचा मनोदय, ज्यातून विद्यार्थी अशा रानभाज्या आणि निसर्गातील मिळणारे इतर घटक वस्तू विकून स्वतःचं उपजीविका करून शिक्षण घेऊ शकतील, असं प्रतिपादन माणगाव पंचकृषी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सगुण धुरी यांनी केलं। माणगाव हायस्कूल येथील रानभाज्यांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं। त्या उद्घाटन प्रसंगी ते व्यासपीठावरून बोलत होते। यावेळी संस्थेचे सीईओ विना आकेरकर, सचिव एकनाथ केसरकर, उपमुख्याध्यापक संजय पियणकर, पर्यवेक्षक चंद्रकांत चव्हाण, मार्गदर्शक शिक्षक गिरीश गोसावी, सीमा पाटील यांसह शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होते। ही बाजरीची भाजी आहे। आमच्या कोकणात जवळजवळ सगळ्यांकडेच ही उपलब्ध असते। आपल्याला वाटतं की आपण त्याला हात लावल्यावर लगेच हे होतं आणि याचं काही आपलं जास्त महत्त्व पण नाही, पण याचा खरं औषधी गुणधर्म हा मूळव्याधवर आहे। मूळव्याध जर कोणाला झाली असेल त्याचं आपण औषध पण करतो आणि याची मुख्य प्रमाणात म्हणजे भाजी सुद्धा करतो। अच्छा अच्छा। नमस्कार, मी संस्कृती हरिलाड। आम्ही सर्वजण 8वी अ या वर्गात शिकत आहोत। आम्ही 8वी अ या वर्गातर्फे रानभाज्या प्रदर्शन भरवलं। त्यामागचा नेमका उद्देश असा आहे की आजच्या या फास्ट फूडच्या जमान्यात हे अशा भाज्या वगैरे सगळ्याच दुर्मिळ झालेल्या आहेत। मेन म्हणजे रानभाज्या। आपण ज्या नेहमीच्या भाज्या खातो त्या रासायनिक किंवा सेंद्रिय खतांनी मुद्दामहून पिकवलेल्या असतात, पण मात्र रानभाज्यांचं तसं नाही। रानभाज्या ह्या मुद्दामहून पिकवल्याही जात नाही, त्या आपोआप निसर्गातून मिळवल्या जातात। त्यांच्या ठराविक कालावधीत म्हणजे जे ऋतूमध्ये ह्या आपल्याला आपोआप मिळतात। या सगळ्या लुप्त होत चाललेल्या आहेत या फास्ट फूडच्या जमान्यात। म्हणून आम्ही सर्व मुलांनी मिळून असा आम्ही एक उपक्रम राबवला की ह्या रानभाज्यांबद्दल त्या लोकांना सुद्धा कळेल की रानभाज्यांचं नेमका महत्व काय आणि त्यांचे गुणधर्म सुद्धा काय आहेत। आम्ही 8वी अ वर्गातर्फे आम्ही चिवारीचे कोंब, कणकीचे कोंब, अळू, तेरा, अळूवड्याची पाने, भृंगराज अशा बऱ्याच प्रकारचे आम्ही रानभाज्या इथे लावलेल्या आहेत। त्यापैकी जवळजवळ जास्तीत जास्त आमच्याकडून विक्री झाली, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे। रानभाज्या हा एक कोकणातला विषय आहे आणि ह्या पावसाळ्याच्या सीझन मध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण होतात आणि ह्या सर्व आपल्या मानवी जीवनाला, शरीर प्रकृतीला, शरीर स्वास्थ्याला उपयोगी आहेत, उपयुक्त आहेत। बिमारीपासून, रोगापासून केमिकल भाज्या खाण्यापेक्षा ह्या ज्या नैसर्गिक भाज्या आहेत, परमेश्वराने निर्माण करून दिलेला आहे, हे फार अत्यंत महत्त्वाचं आहे। आणि हा जो उपक्रम माणगाव पंचकृषी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून या प्रशासनाने इथं राबवला, त्याबद्दल त्यांना मी अध्यक्ष या नात्याने, या संस्थेचा अध्यक्ष या नात्याने अत्यंत धन्यवाद देतो। हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवावा आणि ही जो आपला नैसर्गिक साठा आहे, ठेवा आहे, भाज्यांचा ठेवा आहे, तो वाचवावा आणि मोठ्या प्रमाणात त्याचा उपयोग करावा। शाळेतील मुलांनी, शिक्षकांनी, संस्थेच्या आमच्या सगळ्या लोकांनी त्याचा वापर करावा आणि याला एक उत्तेजन निर्माण व्हावं। आज त्यांचं अस्तित्व कमी होत चाललंय, ते वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणे हे अत्यंत गरजेचं आहे। होत असेल अत्यंत चांगला उपक्रम आहे। भाज्यांचं महत्त्व वाढलं पाहिजे, मानवी जीवनात त्याचा फार चांगला उपयोग व्हायला पाहिजे आणि या दृष्टिकोनातून या भाज्या इथं उपलब्ध होत आहेत, ह्या परिसरात होत आहे। हा सह्याद्रीचा पट्टा आहे, यामध्ये ह्या भाज्या उपलब्ध होत असताना त्यांना कुठेतरी मार्केटिंग मिळवून देणं, त्यांना उपलब्ध जागा करून देणं, यासाठी संस्था प्रयत्नशील राहील। करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल।